गुड मॉर्निंग फ्रेंड्स, अपन बघत आहे बायफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म. बायफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म इन दैट इमल्शन्स. तो आपण काय बघितलं या आधी? इमल्शन बघितलं. इमल्शन म्हणजे काय, त्याचे ॲडव्हान्टेजेस, डिसॲडव्हान्टेजेस, त्याचे दोन टाईप बघितले, ऑइल इन वॉटर आणि वॉटर इन ऑइल. त्यानंतर काय बघायचं आहे, डायल्युशन टेस्ट, द टेस्ट फॉर आयडेंटिफिकेशन ऑफ टाईप ऑफ इमल्शन. तर टेस्ट कशासाठी असतात, तर ते कोणत्या टाईपचं इमल्शन आहे हे आयडेंटिफाय करण्यासाठी. त्यामध्ये कोणत्या कोणत्या टेस्ट येतात मी सांगितलं होतं, डायल्युशन टेस्ट, डाय टेस्ट, कंडक्टिव्हिटी टेस्ट, फ्लोरोसन टेस्ट, ह्या सर्व टेस्ट येतात. तर त्यापैकी आपण आता बघणार आहे डायल्युशन टेस्ट. इन दॅट, बेस्ड ऑन दी सोल्युबिलिटी ऑफ एक्स्टर्नल फेज ऑफ इमल्शन. काय म्हटलेलं आहे, बेस्ड ऑन दी सोल्युबिलिटी ऑफ एक्स्टर्नल फेज ऑफ इमल्शन. त्यामध्ये काय आहे, ओ बाय डब्ल्यू इमल्शन कॅन बी डायल्युटेड विथ वॉटर अँड डब्ल्यू बाय ओ इमल्शन कॅन बी डायल्युटेड विथ ऑइल. काय म्हटलेलं आहे, ओ बाय डब्ल्यू इमल्शन कॅन बी डायल्युटेड विथ वॉटर अँड डब्ल्यू बाय ओ इमल्शन कॅन बी डायल्युटेड विथ ऑइल. त्यानंतर खाली काय आहे, त्याची डायग्राम आणि फ्लो चार्ट दिलेला आहे. त्यामध्ये काय म्हटलेलं आहे, फ्यू ड्रॉप्स ऑफ वॉटर, फ्यू ड्रॉप्स ऑफ इमल्शन. त्यानंतर काय, वॉटर डिस्ट्रीब्यूट युनिफॉर्मली, वॉटर सेपरेट आउट ॲज लेयर. काय म्हटलेलं आहे, वॉटर डिस्ट्रीब्यूट युनिफॉर्मली आणि वॉटर सेपरेट आउट ॲज लेयर. त्यानंतर आहे ओ बाय डब्ल्यू इमल्शन आणि डब्ल्यू बाय ओ इमल्शन. त्यानंतर इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी टेस्ट. काय इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी टेस्ट? इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी टेस्टमध्ये काय येतं, ॲज वी नो वॉटर इज गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी वेअर ॲज ऑइल इज नॉन कंडक्टर. काय म्हटलेलं आहे, आपल्याला सर्वांना माहीत आहे की वॉटर हे काय गुड कंडक्टर कशासाठी, ऑफ इलेक्ट्रिसिटी वेअर ॲज ऑइल इज नॉन कंडक्टर. ऑइल कसं आहे, नॉन कंडक्टर. देअरफोर कंटिन्युअस फेज ऑफ वॉटर रन्स इलेक्ट्रिसिटी मोर दॅन कंटिन्युअस फेज ऑफ ऑइल. काय म्हटलेलं आहे, देअरफोर कंटिन्युअस फेज ऑफ वॉटर रन्स इलेक्ट्रिसिटी मोर दॅन कंटिन्युअस फेज ऑफ ऑइल्स. त्यानंतर खाली डायग्राम दाखवलेली आहे, तिथे आहे इमल्शन, इलेक्ट्रोड, त्यानंतर बल्ब. आणि नंतर काय आहे, बल्ब ग्लोज विथ ओ बाय डब्ल्यू अँड बल्ब डझंट ग्लो विथ डब्ल्यू बाय ओ. काय म्हटलेलं आहे, बल्ब ग्लोज विथ ओ बाय डब्ल्यू म्हणजे ऑइल इन वॉटर. का तर वॉटर काय आहे गुड कंडक्टर आणि ऑइल काय आहे नॉन कंडक्टर. बल्ब डझंट ग्लो विथ डब्ल्यू बाय ओ. त्यानंतर थर्ड आहे, त्यानंतर आहे डाय टेस्ट. कोणती टेस्ट, डाय टेस्ट. तर डाय टेस्टमध्ये काय म्हटलेलं आहे, वॉटर सोल्युबल डाय विल डिझॉल इन दी ॲक्वियस फेज आणि ऑइल सोल्युबल डाय विल डिझॉल इन दी ऑइल फेज. काय काय म्हटलेलं आहे, वॉटर सोल्युबल डाय विल डिझॉल इन दी ॲक्वियस फेज अँड ऑइल सोल्युबल डाय विल डिझॉल इन दी ऑइल फेज. तर खाली त्याची मायक्रोस्कोपिक व्ह्यू दाखवलेला आहे, ऑइल सोल्युबल डाय एक्झाम्पल स्कारलेट आणि वॉटर सोल्युबल डाय एक्झाम्पल आहे अमरंथ डाय. काय अमरंथ डाय. त्यानंतर डब्ल्यू बाय ओ इमल्शन आणि ओ बाय डब्ल्यू इमल्शन. त्यानंतर दुसऱ्या डायग्राममध्ये आहे ओ बाय डब्ल्यू इमल्शन आणि डब्ल्यू बाय ओ इमल्शन. त्यानंतर आहे नेक्स्ट फ्लोरोसंट टेस्ट. कोणती आहे, फ्लोरोसन्स टेस्ट. तर त्या फ्लोरोसन्स टेस्टमध्ये काय दिलेलं आहे, ऑइल्स गिव फ्लोरोसन्स अंडर यू वी लाईट व्हाईल अदर डझंट. काय म्हटलेलं आहे, ऑइल्स गिव फ्लोरोसन्स अंडर यू वी लाईट व्हाईल वॉटर डझंट. म्हणजे ऑइल गिव फ्लोरोसन्स अंडर यू वी लाईट. यू वी लाईटमध्ये दिसतं, पण ज्यावेळेस वॉटर असते त्यावेळेस काय होते, दिसत नाही. ऑइल गिव फ्लोरोसन्स अंडर यू वी लाईट व्हाईल वॉटर डझंट. देअरफोर ओ बाय डब्ल्यू इमल्शन शोज स्पॉटी पॅटर्न व्हेन ऑब्झर्व अंडर यू वी. काय म्हटलेलं आहे, देअरफोर ओ बाय डब्ल्यू इमल्शन शोज स्पॉटी पॅटर्न व्हेन ऑब्झर्व अंडर यू वी व्हाईल डब्ल्यू बाय ओ इमल्शन फ्लोरोसन्सेस फ्लोरिसेस. काय म्हटलेलं आहे,
Therefore, O by W emulsions show spotty pattern when observed under UV, while W by O emulsion fluoresces. त्यानंतर काय नॅचरल इमल्सिफाईंग एजंट्स फ्रॉम ॲनिमल सोर्सेस. काय म्हटलेलं आहे नॅचरल इमल्सिफाईंग एजंट्स फ्रॉम ॲनिमल सोर्सेस. त्यामध्ये फर्स्ट आहे जिलॅटिन, त्यानंतर आहे एग यॉल्क, त्यानंतर आहे वूल फॅट, त्यानंतर खाली आहे सेमी सिंथेटिक पॉलिसॅकराइड्स. काय आहे सेमी सिंथेटिक पॉलिसॅकराइड्स, त्यामध्ये फर्स्ट आहे मिथिल सेल्युलोज, त्यानंतर आहे सोडियम कार्बोक्सी मिथिल सेल्युलोज, त्यानंतर खाली सिंथेटिक इमल्सिफाईंग एजंट्स. काय आहे सिंथेटिक इमल्सिफाईंग एजंट्स, त्यामध्ये कोणते कोणते आहे अनायनिक, कॅटायनिक, नॉन आयोनिक. कोणते कोणते आहे अनायनिक, कॅटायनिक आणि नॉन आयोनिक. तर काय काय बघितले आपण नॅचरल इमल्सिफाईंग एजंट्स फ्रॉम ॲनिमल सोर्सेस, फ्रॉम विथ सोर्सेस, फ्रॉम ॲनिमल सोर्सेस. आणि त्यामध्ये कोणते कोणते येतात तर मग जिलॅटिन, एग यॉल्क, वूल फॅट, त्यानंतर सेमी सिंथेटिक पॉलिसॅकराइड्स. मग सेमी सिंथेटिक पॉलिसॅकराइड्समध्ये काय काय आहे तर मिथिल सेल्युलोज, सोडियम कार्बोक्सी मिथिल सेल्युलोज, सिंथेटिक इमल्सिफाईंग एजंट्स, त्यामध्ये फर्स्ट आहे अनायनिक, दुसरं आहे कॅटायनिक, त्यानंतर आहे नॉन आयोनिक, त्यानंतर इमल्सिफाईंग एजंट्स. मग इमल्सिफाईंग एजंट्समध्ये आहे कार्बोहायड्रेट मटेरियल. मग कार्बोहायड्रेट मटेरियलमध्ये काय काय येतं तर आगार, पेक्टिन, ॲकासिया, ट्रॅकाकांत, कॉन्ड्रस. काय काय येतं आगार, पेक्टिन, ॲकासिया, ट्रॅकाकांत आणि कॉन्ड्रस. त्यानंतर आहे प्रोटीन सबस्टन्सेस. काय आहे तर प्रोटीन सबस्टन्सेस. मग प्रोटीन सबस्टन्सेसमध्ये काय काय येतं जिलॅटिन, एग यॉल्क, केसिन. काय काय येतं जिलॅटिन, एग यॉल्क आणि केसिन. त्यानंतर हाय मॉलिक्युलर वेट अल्कोहोल्स, हाय मॉलिक्युलर वेट अल्कोहोल्स. त्यामध्ये काय स्टिअरिल अल्कोहोल, सिटिल अल्कोहोल, ग्लिसरिल मोनोस्टिअरेट. काय काय तर स्टिअरिल अल्कोहोल, सिटिल अल्कोहोल, ग्लिसरिल मोनोस्टिरिएट. त्यानंतर आहे वेटिंग एजंट्स. काय आहे वेटिंग एजंट्स, त्यामध्ये काय आहे अनायनिक, मग त्यामध्ये सोडियम लॉरिल सल्फेट. काय आहे सोडियम लॉरिल सल्फेट. त्यानंतर कॅटायनिक, कॅटायनिकमध्ये काय येतं बेन्झालकोनियम क्लोराईड. काय येतं बेन्झालकोनियम क्लोराईड. त्यानंतर नॉन आयोनिक, त्यानंतर काय आहे नॉन आयोनिक, मग त्यामध्ये काय येतं सॉर्बिटनिस्टर, पॉली ऑक्सी इथिलिन डेरिवेटिव्स, आणि त्यानंतर फाईनली डिवायडेड सॉलिड्स. काय फाईनली डिवायडेड सॉलिड्स, त्यामध्ये काय आहे तर बेंटोनाईट, ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड, मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड. काय काय आहे बेंटोनाईट, ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड, मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड. त्यानंतर प्रिझर्वेशन ऑफ इमल्शन्स. काय नेक्स्ट पॉईंट आपला प्रिझर्वेशन ऑफ इमल्शन. मग इमल्शनचं प्रिझर्वेशन कसं करतात तर प्रिझर्वेशन ऑफ इमल्शनमध्ये आहे मायक्रोबियल कंटॅमिनेशन मे ऑकर ड्यू टू. काय म्हटलेलं आहे मायक्रोबियल कंटॅमिनेशन मे ऑकर ड्यू टू कंटॅमिनेशन ड्युरिंग डेव्हलपमेंट ऑर प्रोडक्शन ऑफ इमल्शन ऑर ड्युरिंग इट्स यूज. काय म्हटलेलं आहे कंटॅमिनेशन ड्युरिंग डेव्हलपमेंट ऑर प्रोडक्शन ऑफ इमल्शन ऑर ड्युरिंग इट्स यूज. त्यानंतर आहे युसेज ऑफ इम्प्युअर रॉ मटेरियल्स. काय म्हटलेलं आहे युसेज ऑफ इम्प्युअर रॉ मटेरियल. त्यानंतर आहे पुअर सॅनिटेशन कंडिशन्स. काय आहे प्युअर सॅनिटेशन कंडिशन्स. त्यानंतर आहे इन्व्हॅजन बाय ॲन अपॉर्च्युनिस्टिक मायक्रो ऑर्गनिझम. काय आहे इन्व्हॅजन बाय ॲन अपॉर्च्युनिस्टिक मायक्रो ऑर्गनिझम्स. त्यानंतर काय आहे कंटॅमिनेशन बाय द कंझ्युमर ड्युरिंग यूज ऑफ द प्रॉडक्ट. काय काय म्हटलेलं आहे तर युसेज ऑफ इम्प्युअर रॉ मटेरियल कशामुळे होऊ शकतं, कंटॅमिनेशन कशामुळे ऑकर होऊ शकतं तर युसेज ऑफ इम्प्युअर रॉ मटेरियल, रॉ मटेरियलचं इम्प्युअर रॉ मटेरियल यूज केल्यामुळे. पुअर सॅनिटेशन कंडिशन, सॅनिटेशन कंडिशन कशी असल्यावर पुअर. इन्व्हॅजन बाय ॲन अपॉर्च्युनिस्टिक मायक्रो ऑर्गनिझम. त्यानंतर म्हटलेलं आहे कंटॅमिनेशन बाय द कंझ्युमर ड्युरिंग यूज ऑफ द प्रॉडक्ट. काय म्हटलेलं आहे कंटॅमिनेशन बाय द कंझ्युमर ड्युरिंग यूज ऑफ द प्रॉडक्ट. त्यानंतर आहे प्रिकॉशन्स टू प्रिव्हेंट मायक्रोबियल ग्रोथ. काय म्हटलेलं आहे प्रिकॉशन्स टू प्रिव्हेंट मायक्रोबियल ग्रोथ.
तर आता काय काय काळजी घेतली पाहिजे किंवा काय प्रिकॉशन्स घेतले पाहिजे मायक्रोबियल ग्रोथ प्रिव्हेंट करण्यासाठी. यूज ऑफ अनकंटॅमिनेटेड रॉ मटेरियल्स, काय म्हटलेलं आहे, यूज ऑफ अनकंटॅमिनेटेड रॉ मटेरियल्स. त्यानंतर आहे केअरफुल क्लिनिंग ऑफ इक्विपमेंट विथ स्टीम, काय म्हटलेलं आहे, केअरफुल क्लिनिंग ऑफ इक्विपमेंट विथ स्टीम. त्यानंतर आहे प्रिझर्वेशन ऑफ इमल्शन्स, त्यामध्ये काय बघणार आपण, प्रिझर्वेशन फ्रॉम मायक्रो ऑर्गनिझम, कशापासून इमल्शन्सचं आपण प्रिझर्वेशन केलं पाहिजे आणि मायक्रोबियल कंटॅमिनेशन कशाकशामुळे होऊ शकतं हे आपण बघितलं. तर ते कशामुळे होऊ शकतं, ज्यावेळेस पुअर सॅनिटेशन असेल, इम्प्युअर रॉ मटेरियल यूज केलेलं असेल, त्यानंतर इन्व्हॅजन बाय अपॉर्च्युनिस्टिक मायक्रो ऑर्गनिझम, प्रिव्हेंशन टू प्रिव्हेंट मायक्रोबियल ग्रोथ. मायक्रोबियल ग्रोथ कशी प्रिव्हेंट करू शकतो, तर यूज ऑफ अनकंटॅमिनेटेड रॉ मटेरियल. त्यानंतर काय म्हटलेलं आहे, प्रिझर्वेशन फ्रॉम मायक्रो ऑर्गनिझम, मायक्रो ऑर्गनिझमपासून प्रिझर्व कसे करू शकतो आपण, प्रिझर्वेशन फ्रॉम मायक्रो ऑर्गनिझम्स. इट इज नेसेसरी टू प्रिझर्व द इमल्शन्स फ्रॉम मायक्रो ऑर्गनिझम ॲज दिस कॅन प्रोलिफरेट इझिली इन इमल्सिफाईड सिस्टीम विथ हाय वॉटर कंटेंट, पर्टिक्युलरली इफ कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन ऑर स्टेरॉइडल मटेरियल्स आर ऑल्सो प्रेझेंट. काय म्हटलेलं आहे, इट इज नेसेसरी टू प्रिझर्व द इमल्शन्स फ्रॉम मायक्रो ऑर्गनिझम्स ॲज दिस कॅन प्रॉलिफरेट इझिली इन इमल्सिफाईड सिस्टीम विथ हाय वॉटर कंटेंट, पर्टिक्युलरली इफ कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स ऑर स्टेरॉइडल मटेरियल्स आर ऑल्सो प्रेझेंट. कंटॅमिनेशन ड्यू टू मायक्रो ऑर्गनिझम्स कॅन रिझल्ट इन प्रॉब्लेम्स सच ॲज कलर अँड ओडर चेंज, गॅस प्रोडक्शन, हायड्रोलिसिस, पीएच चेंज अँड इव्हेंच्युअली ब्रेकिंग ऑफ इमल्शन. काय म्हटलेलं आहे प्रिझर्वेशन ऑफ इमल्शनमध्ये, इट इज नेसेसरी टू प्रिझर्व द इमल्शन फ्रॉम मायक्रो ऑर्गनिझम ॲज दिस कॅन प्रॉलिफरेट इझिली इन इमल्सिफाईड सिस्टीम्स विथ हाय वॉटर कंटेंट. कशासोबत, तर हाय वॉटर कंटेंट, पर्टिक्युलरली इफ कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स ऑर स्टेरॉइडल मटेरियल्स आर ऑल्सो प्रेझेंट. इफ कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स ऑर स्टेरॉइडल मटेरियल्स आर ऑल्सो प्रेझेंट. त्यानंतर काय म्हटलेलं आहे, कंटॅमिनेशन ड्यू टू मायक्रो ऑर्गनिझम्स कॅन रिझल्ट इन प्रॉब्लेम्स सच ॲज कलर अँड ओडर चेंज, गॅस प्रोडक्शन, हायड्रोलिसिस, पीएच चेंज अँड इव्हेंच्युअली ब्रेकिंग ऑफ इमल्शन. काय म्हटलेलं आहे, कंटॅमिनेशन ड्यू टू मायक्रो ऑर्गनिझम्स कॅन रिझल्ट इन प्रॉब्लेम्स सच ॲज कलर अँड ओडर चेंज, गॅस प्रोडक्शन, हायड्रोलिसिस, पीएच चेंज अँड इव्हेंच्युअली ब्रेकिंग ऑफ इमल्शन. त्यानंतर आहे, देअरफोर इज नेसेसरी दॅट इमल्सिफाईड सिस्टीम बी ॲडिक्युएटली प्रिझर्व. काय म्हटलेलं आहे, इमल्सिफाईड सिस्टीम बी ॲडिक्युएटली प्रिझर्व अँड आयडियल प्रिझर्वेटिव्ह शुड बी नॉन इरिटंट. काय म्हटलेलं आहे, अँड आयडियल प्रिझर्वेटिव्ह शुड बी नॉन इरिटंट, नॉन सेन्सिटायझिंग अँड नॉन टॉक्झिक इन द कॉन्सन्ट्रेशन यूज्ड. अजून काय म्हटलेलं आहे, शुड बी नॉन इरिटंट, नॉन सेन्सिटायझिंग अँड नॉन टॉक्झिक इन द कॉन्सन्ट्रेशन यूज्ड. त्यानंतर खाली काय म्हटलेलं आहे, इट शुड बी फिजिकली ॲज वेल ॲज केमिकली कम्पॅटिबल विथ अदर इन्ग्रेडियंट्स ऑफ द इमल्शन्स अँड विथ द प्रपोज्ड कंटेनर ऑफ द प्रॉडक्ट. काय म्हटलेलं आहे, इट शुड बी फिजिकली ॲज वेल ॲज केमिकली कम्पॅटिबल विथ अदर इन्ग्रेडियंट्स ऑफ द इमल्शन्स अँड विथ द प्रपोज कंटेनर ऑफ द प्रॉडक्ट. त्यानंतर काय म्हटलेलं आहे, इट शुड नॉट इम्पार्ट एनी टेस्ट, कलर ऑर ओडर टू द प्रॉडक्ट. काय म्हटलेलं आहे, इट शुड बी फिजिकली ॲज वेल ॲज केमिकली कम्पॅटिबल विथ अदर इन्ग्रेडियंट. ते कसे असले पाहिजे, तर फिजिकली आणि केमिकली, फिजिकली ॲज वेल ॲज त्याचबरोबर केमिकली कम्पॅटिबल विथ कशासोबत, अदर इन्ग्रेडियंट्स ऑफ द इमल्शन. कोणाच्या, तर इमल्शनच्या. कशी असली पाहिजे, कम्पॅटिबल अँड विथ द प्रपोज कंटेनर ऑफ द प्रॉडक्ट.
त्यानंतर आहे इट शूड नॉट इम्पार्ट एनी टेस्ट, त्याने त्याची टेस्ट चेंज नाही केली पाहिजे. इट शूड नॉट इम्पार्ट एनी टेस्ट कलर, त्याची कलर किंवा ओडर टू दी प्रोडक्ट. इट शूड नॉट इम्पार्ट एनी टेस्ट कलर और ओडर टू दी प्रोडक्ट. त्यानंतर आहे प्रिझर्वेशन ऑफ इमल्शन्स. काय म्हटलेलं आहे? प्रिझर्वेशन ऑफ इमल्शन्स. प्रिझर्वेशन ऑफ इमल्शनमध्ये काय आहे? तर ग्रोथ ऑफ मायक्रो ऑर्गनिझम्स इन इमल्शन्स. काय म्हटलेलं आहे? ग्रोथ ऑफ मायक्रो ऑर्गनिझम्स इन इमल्शन्स. त्यानंतर खाली काय आहे? प्रिझर्वेटिव्ह शूड बी इन ॲक्विअस स्पेस. काय म्हटलेलं आहे? प्रिझर्वेटिव्ह शूड बी इन ॲक्विअस स्पेस. कशा फेजमध्ये असले पाहिजे प्रिझर्वेटिव्ह? ॲक्विअस फेजमध्ये. त्यानंतर प्रिझर्वेटिव्ह शूड बी इन युनी अनआयोनाइज स्टेट पेनिट्रेट द बॅक्टेरिया. प्रिझर्वेटिव्ह शूड बी इन आयोनाइज स्टेट टू पेनिट्रेट द बॅक्टेरिया. प्रिझर्वेटिव्ह मस्ट नॉट बाइंड टू अदर कंपोनंट्स ऑफ द इमल्शन. प्रिझर्वेटिव्ह मस्ट नॉट बाइंड टू अदर कंपोनंट्स ऑफ द इमल्शन्स. त्यानंतर द आयडियल अँटीऑक्सिडंट शूड बी. काय बघत आहोत आपण आता? आयडियल अँटीऑक्सिडंट्स. त्या अँटीऑक्सिडंट्समध्ये काय काय असतं? ड्युरिंग स्टोरेज ऑफ इमल्शन्स द फॅट्स ऑप्टेन फ्रॉम व्हेजिटेबल अँड ॲनिमल सोर्सेस अँड इमल्सिफाईंग एजंट्स सच ॲज वूल फॅट, वूल अल्कोहोल अंडरगो ऑक्सिडेशन बाय ॲटमॉस्फेरिक ऑक्सिजन. काय म्हटलेलं आहे? ड्युरिंग स्टोरेज ऑफ इमल्शन द फॅट्स विच इज ऑप्टेन फ्रॉम व्हॉट? विच इज ऑप्टेन फ्रॉम व्हेजिटेबल अँड ॲनिमल सोर्सेस अँड इमल्सिफाईंग एजंट्स सच ॲज वूल फॅट, वूल अल्कोहोल अंडरगो ऑक्सिडेशन बाय ॲटमॉस्फेरिक ऑक्सिजन. दिस कॅन बी अवॉइडेड बाय युझिंग अँटीऑक्सिडंट सच ॲज टोकोफेरॉल, गॅलिक ॲसिड, प्रोपिल गॅलेट अँड ॲस्कॉर्बिक ॲसिड. त्यानंतर आहे समटाईम्स ऑक्सिडेशन ऑकर्स ड्यू टू एन्झाईम्स प्रोड्यूस बाय मायक्रो ऑर्गनिझम. त्यानंतर काय म्हटलेलं आहे? सच प्रॉब्लेम्स शूड बी प्रिव्हेंटेड बाय ॲडिंग अ सुटेबल अँटीमायक्रोबियल प्रिझर्वेटिव्ह. काय म्हटलेलं आहे? सच प्रॉब्लेम्स शूड बी प्रिव्हेंटेड बाय ॲडिंग अ सुटेबल अँटीमायक्रोबियल प्रिझर्वेटिव्ह. त्यानंतर काय काय म्हटलं आहे? द फॉलोविंग आर सम ऑफ द क्वालिटीज ऑफ ॲन आयडियल अँटीऑक्सिडंट. काय म्हटलं आहे? सम ऑफ द क्वालिटीज ऑफ आयडियल अँटीऑक्सिडंट. तर कोणत्या कोणत्या अँटीऑक्सिडंट क्वालिटीज इन्व्हॉल्व्ह होतात? इट शूड बी रेडिली सोल्युबल ऑर डिस्पर्सिबल इन द मीडियम. काय म्हटलेलं आहे? इट शूड बी रेडिली सोल्युबल ऑर डिस्पर्सिबल इन द मीडियम. इट शूड बी नॉन टॉक्सिक. कशा असल्या पाहिजे? इट शूड बी नॉन टॉक्सिक. इट शूड बी इफेक्टिव्ह इन लो कॉन्सन्ट्रेशन. कशाला? इट शूड बी इफेक्टिव्ह इन लो कॉन्सन्ट्रेशन. इट शूड बी नॉन टॉक्सिक. त्यानंतर म्हटलेलं आहे इट शूड बी नॉन इरिटंट. काय म्हटलेलं आहे? इट शूड बी नॉन इरिटंट. इट शूड बी कलरलेस, ऑडरलेस अँड टेस्टलेस. काय म्हटलेलं आहे? इट शूड बी कलरलेस, ऑडरलेस अँड टेस्टलेस. कशा असल्या पाहिजे? कलरलेस असल्या पाहिजे, ओडरलेस असल्या पाहिजे अँड टेस्टलेस असल्या पाहिजे. त्यानंतर काय म्हटलेलं आहे? द आयडियल अँटीऑक्सिडंट शूड बी नॉन टॉक्सिक, नॉन इरिटंट. काय म्हटलेलं आहे? द आयडियल अँटीऑक्सिडंट शूड बी कसे असले पाहिजे? तर नॉन टॉक्सिक आणि नॉन इरिटंट. त्यानंतर आहे इफेक्टिव्ह ॲट लो कॉन्सन्ट्रेशन अंडर द एक्सपेक्टेड कंडिशन्स ऑफ स्टोरेज अँड यूज. काय म्हटलेलं आहे? इफेक्टिव्ह ॲट लो कॉन्सन्ट्रेशन अंडर द एक्सपेक्टेड कंडिशन्स ऑफ स्टोरेज अँड यूज. सोल्युबल इन द मीडियम अँड स्टेबल. काय म्हटलेलं आहे? सोल्युबल इन द मीडियम अँड स्टेबल. त्यानंतर काय म्हटलेलं आहे? अँटीऑक्सिडंट्स फॉर यूज इन ओरल प्रिपरेशन शूड ऑल्सो बी ओडरलेस अँड टेस्टलेस. काय म्हटलेलं आहे? सोल्युबल इन द मीडियम अँड स्टेबल. अँटीऑक्सिडंट फॉर यूज इन ओरल प्रिपरेशन शूड ऑल्सो बी ओडरलेस अँड टेस्टलेस. अँटीऑक्सिडंट फॉर यूज इन ओरल प्रिपरेशन. जेव्हा पण अँटीऑक्सिडंट हे ओरल प्रिपरेशनमध्ये यूज असणार होणार त्यावेळेस कसे असले पाहिजे? इट शूड बी ओडरलेस अँड टेस्टलेस. कसं असलं पाहिजे? ओडरलेस अँड टेस्टलेस.
त्यानंतर आहे प्रिपरेशन ऑफ इमल्शन, त्यामध्ये काय म्हटलेलं आहे प्रिपरेशन ऑफ इमल्शनमध्ये तर कोणत्या कोणत्या मेथड आहे त्यामध्ये चार मेथड आहे. कोणत्या कोणत्या मेथड आहे चार मेथड प्रिपरेशन ऑफ इमल्शन. द फॉलोइंग मेथड्स आर कॉमनली यूज फॉर द प्रिपरेशन ऑफ इमल्शन्स ऑन द स्मॉल स्केल. द मेथड कॉमनली यूज टू प्रिपेयर इमल्शन कॅन बी डिवायडेड इन टू टू कॅटेगरीज. काय म्हटलेलं आहे टू कॅटेगरीज. तर कोणत्या कोणत्या कॅटेगरीज आहे त्या आपण एक एक करून बघूया. तर त्यामध्ये आहे फर्स्ट ट्रायचुरेशन मेथड. कोणती फर्स्ट मेथड ट्रायचुरेशन मेथड. तर ट्रायचुरेशन मेथड धीस मेथड कन्सिस्ट ऑफ ड्राय गम मेथड अँड वेट गम मेथड. काय म्हटलेलं आहे ट्रायचुरेशन मेथडमध्ये धीस मेथड कन्सिस्ट ऑफ ड्राय गम मेथड अँड वेट गम मेथड. त्यानंतर आहे खाली ड्राय गम मेथड, त्यामध्ये दिलेलं आहे इन धीस मेथड द ऑइल इज फर्स्ट ट्रायचुरेटेड विथ गम व्हाईल अ लिटल अमाऊंट ऑफ वॉटर टू फॉर्म द प्रायमरी इमल्शन. काय म्हटलेलं आहे इन धीस मेथड द ऑइल इज फर्स्ट ट्रायचुरेटेड विथ गम विथ अ लिटल अमाऊंट ऑफ वॉटर टू फॉर्म द प्रायमरी इमल्शन. त्यानंतर आहे द ट्रायचुरेशन इज कंटिन्यूड टील अ कॅरॅक्टरिस्टिक क्लिकिंग साऊंड इज हिअर अँड अ थिक व्हाईट क्रीम इज फॉर्म्ड. काय होते ड्राय गम मेथडमध्ये काय दिलेलं आहे इन दिस मेथड द ऑइल इज फर्स्ट ट्रायचुरेटेड विथ गम. ऑइल कशासोबत ट्रायचुरेट करतात तर गमसोबत. ऑइल इज ट्रायचुरेटेड विथ गम विथ अ लिटल अमाऊंट ऑफ वॉटर. काय करतात विथ लिटल अमाऊंट ऑफ वॉटर एकदम कमी वॉटर घेऊन त्यानंतर टू फॉर्म द प्रायमरी इमल्शन. तर काय फॉर्म करतात तर प्रायमरी इमल्शन. द ट्रायचुरेशन इज कंटिन्यूड टील अ कॅरॅक्टरिस्टिक क्लिकिंग साऊंड इज हिअर्ड. तर ज्यावेळेस आपण ते एकमेकांसोबत ट्रायचुरेट करतो त्यावेळेस एक क्लिकिंग साऊंड होतो. कसा असा क्लिकिंग साऊंड इज हिअर्ड अँड अ थिक व्हाईट क्रीम इज फॉर्म. आणि त्यावेळेस काय होतं आणि त्यावेळेस काय होतं अ थिक व्हाईट क्रीम इज फॉर्म. थिक व्हाईट क्रीम फॉर्म होते. वन्स द प्रायमरी इमल्शन इज फॉर्म द रिमेनिंग क्वांटिटी ऑफ वॉटर इज स्लोली ॲडेड टू फॉर्म द फायनल इमल्शन. काय म्हटलेलं आहे वन्स द प्रायमरी इमल्शन इज फॉर्म द रिमेनिंग क्वांटिटी ऑफ वॉटर इज स्लोली ॲडेड टू फॉर्म द फायनल इमल्शन. वन्स द प्रायमरी इमल्शन इज फॉर्म द रिमेनिंग क्वांटिटी ऑफ वॉटर इज स्लोली ॲडेड टू फॉर्म द फायनल इमल्शन. त्यानंतर काय म्हटलेलं आहे वेटगम मेथड. काय म्हटलेलं आहे वेटगम मेथड. वेटगम मेथड दुसरी कोणती मेथड आहे ड्रायगम मेथडमध्ये काय होतं क्लिकिंग साऊंड ऐकायला येतो. त्यानंतर ते झालं की त्यानंतर आपण त्यामध्ये रिमेनिंग जे पण उरलेली वॉटर आहे क्वांटिटी ऑफ वॉटर इज स्लोली ॲडेड टू फॉर्म फायनल इमल्शन. तर त्यामध्ये मग आपण काय ॲड करतो वॉटर ॲड करतो. त्यानंतर दिलेली आहे वेटगम मेथड. मग वेटगम मेथडमध्ये काय म्हटलेलं आहे इन दिस मेथड द प्रपोर्शन ऑफ ऑइल वॉटर अँड इमल्सिफायर आर द सेम बट द ऑर्डर अँड टेक्निक्स ऑफ मिक्सिंग आर डिफरंट. काय म्हटलेलं आहे इन दिस मेथड द प्रपोर्शन ऑफ ऑइल वॉटर अँड इमल्सिफायर आर द सेम बट द ऑर्डर अँड टेक्निक्स ऑफ मिक्सिंग आर डिफरंट. कसं आहे प्रपोर्शन ऑइल वॉटर अँड इमल्सिफायरचं अँड आर द सेम. कसं आहे फोर जा टू जा वन बट द ऑर्डर अँड टेक्निक्स ऑफ मिक्सिंग आर डिफरंट. बट द ऑर्डर अँड टेक्निक ऑफ मिक्सिंग आर डिफरंट. ह्यावेळेस काय होते इन दिस मेथड प्रपोर्शन ऑफ कशा कशाचे ऑइलचे वॉटरचे आणि इमल्सिफायरचे प्रपोर्शन कसं आहे सेम आहे पण ऑर्डर कशी आहे टेक्निकची मिक्सिंग करण्याची डिफरंट आहे. द वन पार्ट गम इज ट्रायचुरेटेड. काय म्हटलेलं आहे द वन पार्ट गम इज ट्रायचुरेटेड द वन पार्ट गम इज ट्रायचुरेटेड
with two parts water to form a mucilage. Then the four parts oil is added slowly in portions while triturating. After all the oil is added, the mixture is triturated for several minutes to form the primary emulsion. Then other ingredients may be added as in the continental method. काय म्हटलेलं आहे, आफ्टर ऑल ऑइल इज ॲडेड द मिक्सचर इज ट्रायचुरेटेड वे फॉर सेवरल मिनट टू फॉर्म द प्रायमरी इमल्शन. त्यानंतर काय ॲड करायचं आहे, ऑइल ॲड करायचं आहे. त्यानंतर ट्रायचुरेटेड फॉर सेवरल मिनिट, सेवरल मिनिटसाठी ट्रायचुरेट करायचं आहे टू फॉर्म, काय फॉर्म करण्यासाठी, टू फॉर्म द प्रायमरी इमल्शन. त्यानंतर काय म्हटलेलं आहे, देन अदर इन्ग्रेडियंट्स मे बी ॲडेड ॲज द कॉन्टिनेंटल मेथड. काय म्हटलेलं आहे, देन अदर इन्ग्रेडियंट्स मे बी ॲडेड ॲज इन द कॉन्टिनेंटल मेथड. जनरली स्पीकिंग द इंग्लिश मेथड इज मोर डिफिकल्ट टू परफॉर्म सक्सेसफुली स्पेशली विथ मोअर व्हिस्कस ऑइल बट मे रिझल्ट इन अ मोअर स्टेबल इमल्शन. काय म्हटलेलं आहे, देन अदर इन्ग्रेडियंट्स मे बी ॲडेड ॲज इन कॉन्टिनेंटल मेथड. जनरली स्पीकिंग द इंग्लिश मेथड इज मोर डिफिकल्ट टू परफॉर्म सक्सेसफुली स्पेशली विथ मोअर व्हिस्कस ऑइल्स बट मे रिझल्ट इन अ मोअर स्टेबल इमल्शन. काय म्हटलेलं आहे, बट मे रिझल्ट इन अ मोअर स्टेबल इमल्शन. तर हे काय काय बघितलं आपण, ड्राय गम मेथड आणि वेट गम मेथड. काय काय बघितलं, ड्राय गम मेथड आणि वेट गम मेथड. बाकी डिटेल्स नंतर बघूया. थँक्यू.